Dr. Vinod Jadhav is the secretary of the Dr. Babasaheb Ambedkar Chair for Social Justice of MIT World Peace University. He has an in-depth knowledge about the life and times of Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar, and it would indeed be valuable to listen to his thoughts on this extraordinary human being. If you would like to watch more such quality videos, please subscribe to Vishwashanti Darshan, a channel dedicated to world peace. Please don't forget to press the bell icon. आदरणीय व्यासपीठ, खरं तर हा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक भारताचे नेते आणि राष्ट्रनेते कसे ठरतात हा विषय मी दिला. खरं म्हटलं तर बौद्ध तत्वज्ञान जो आंबेडकरांनी स्वीकारला किंवा बौद्ध वाङ्मय आहे, बौद्ध वाङ्मय आणि संतांचं वाङ्मय ह्यामध्ये कमालीचं साधर्म्य आहे. बौद्ध तत्वज्ञानच पुढे प्रभावित होऊन संतांच्या वाङ्मयातून महाराष्ट्राच्या अणुरेणूत आणि महाराष्ट्राच्या मातीत रुजलं. गौतम बुद्धांनी विश्वशांतीचा आणि विश्वबंधुत्वाचा जो विचार दिला तोच ज्ञानोबा तुकोबांनी या महाराष्ट्राच्या मातीत रुजवला आणि तेच बौद्ध तत्वज्ञान प्रवाहित होऊन संतांच्या रूपानं मध्ययुगीन कालामध्ये ह्या भारतामध्ये पसरलं. त्यामुळे बौद्ध तत्वज्ञान आणि संत वाङ्मय हे दुसरं तिसरं काही नसून बौद्ध धर्माचा खूप मोठा प्रभाव या संत वाङ्मयावर आहे आणि तोच बौद्ध धर्म बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारून ह्या मातीतल्या संस्कृतीचं जतन केलंय मित्रांनो. आणि म्हणूनच मला वाटतं की हा वेगळा विषय आहे. बौद्ध तत्वज्ञान आणि त्याचा जो साधर्म्य आणि संबंध संत वाङ्मयाशी आहे त्याच्या अनुसरून मी नक्कीच बोलेन. पण आजचा जो विषय आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. स्वामी विवेकानंदांनी असेल किंवा आज दलाई लामांनी असेल, भगवान बुद्धांचा विश्वबंधुत्वाचा विचारांचा प्रसार आणि प्रचार करण्याचं मोठं काम या देशामध्ये आणि या भूमीमध्ये केलेलं आहे. तोच वारसा मध्ययुगीन संतांनी जपला आणि तोच वारसा अधिक समृद्ध करण्याचं काम जर कोण करत असेल तर आदरणीय कराड सर करतायत. आणि आदरणीय कराड सरांच्या संस्थेमध्ये आपण सर्वजण काम करतोय हे सर्व हे आपल्याला भूषणावं असले पाहिजे. आणि त्यामुळेच कराड सरांच्या कार्यकर्तृत्वाला वंदन करण्यासाठी मी एक छोटीशी कविता त्यांच्यावर लिहिलेली आहे. MITच्या रूपानं स्थापन करावं, MITच्या रूपानं स्थापन करावं आधुनिक विश्वविद्यालय, MITच्या रूपानं स्थापन करावं आधुनिक विश्वविद्यालय, चिरंतन मूल्यांचं वारसा जपणारं हे मानवतेचं मंदिर आलंय. घडवली नवी पिढी, सरांनी घडवली नवी पिढी नीतिमान चारित्र्य संपन्न विद्यार्थ्यांची, सरांनी घडवली नवी पिढी नीतिमान चारित्र्य संपन्न विद्यार्थ्यांची, मार्गदर्शनास सज्ज केली फौज ज्ञानसंपन्न शिक्षकांची. व्याख्यानमालेची निर्मिती करून संत ज्ञानोबा तुकोबा व्याख्यानमालेची निर्मिती करून विद्यार्थी शिक्षकांसाठी व्यक्तिमत्व विकासाचं उभं केलं व्यासपीठ. विद्यार्थी शिक्षकांसाठी व्यक्तिमत्व विकासाचं उभं केलं व्यासपीठ. ज्ञान विज्ञान अध्यात्माचं हे समन्वय साधणारं जसं काही विचारपीठ. ज्ञानोबा तुकोबांच्या विचारातून जपला, ज्ञानोबा तुकोबांच्या विचारातून जपला वसा मानवतेच्या चळवळीचा, ज्ञानोबा तुकोबांच्या विचारातून जपला वसा मानवतेच्या चळवळीचा, संस्कार शिबिरातून रचला पाया नव समाज निर्मितीचा. अनुभवावी त्यांच्यामधली नवनिर्मितीची उर्मी, अनुभवावी त्यांच्यामधली नवनिर्मितीची उर्मी, त्यांच्याचमुळे प्रतिष्ठित व्हावी विश्वामध्ये भारतभूमी. आज देखील सकाळी 9-10 वाजता सर येतात, काम करत बसतात आपल्या ऑफिसमध्ये. त्यांच्याबरोबर काम करण्याची मला देखील संधी मिळाली. विश्वशांती डोमचे दर्शन मंडळाने आता ज्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्याबद्दल सांगितलं, त्या विश्वशांती डोममध्ये सर्वात पहिला जो कार्यक्रम सरांनी घेतला होता तो बौद्ध भिक्खूंचा आणि त्या कार्यक्रमाची जबाबदारी सरांनी माझ्यावर दिली. एका प्रकारे मी असं म्हणेन त्या कार्यक्रमानंच त्या विश्वशांती डोमचं म्हणजे भगवान बुद्धांच्या विश्वबंधुत्वाच्या कल्पनेनंच विश्वशांती डोमचं उद्घाटन सरांनी केलं असं म्हणायला हरकत नाही. अनुभवावी त्यांच्यामधली नवनिर्मितीची उर्मी आणि त्यांच्यामुळे प्रतिष्ठित व्हावी या विश्वामध्ये भारतभूमी. फलद्रूप व्हावी तपश्चर्या, नोबेल लॉरेट निर्माण व्हावा. सरांची की इच्छा आहे की ह्या MIT मधून नोबेल लॉरेट निर्माण व्हावा आणि आज ना उद्या तो नोबेल लॉरेट निर्माण होईल. विश्वशांती विद्यापीठाच्या निर्मितीतून राहुल सर जे कार्य करतायत हे नोबेल लॉरेट निर्माण होण्यासाठीच कार्य आहे आणि आपण त्यांचे हात मजबूत केले पाहिजेत. एका सक्षम हातामध्ये कराड सरांनी ते नेतृत्व दिलेलं आहे आणि याच्याबद्दल आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. फलद्रूप व्हावी तपश्चर्या, नोबेल लॉरेट निर्माण व्हावा आणि कीर्तीचा सुगंध MITच्या साऱ्या विश्वामध्ये पसरावा. पाहुणी त्यांच्याकडे जागावी, पाहुणी त्यांच्याकडे जागावी उच्चतम देहाची मनीषा, पाहुणी त्यांच्याकडे जागावी उच्चतम देहाची मनीषा, सानिध्यात त्यांच्या उजळून निघावी परिवर्तनाची दिशा. गरुड स्तंभ विश्वशांती डोम, गरुड स्तंभ विश्वशांती डोम साक्ष देतात संत महात्मांच्या चळवळीची. गरुड स्तंभ विश्वशांती डोम साक्ष देतात संत महात्म्याच्या चळवळीची. शब्दही थिटे पडावेत मोजण्या उंची त्यांच्या कर्तृत्वाची. स्वप्न उराशी बाळगून अविरतपणे चालणारा वारकरी, स्वप्न उराशी बाळगून अविरतपणे चालणारा वारकरी, माणसात देव शोधणारा संतांच्या मांदियाळीतला सकाहारी.
कराड सरांच्या बाबतीत ह्या ज्या मी भावना आहेत ह्या भावना मी कवितेतून व्यक्त केलेल्या आहेत. पण राहुल सरांच्या बाबतीत मला अजून एक आठवण सांगावीशी वाटते. त्यांनी आत्ताच उल्लेख केला की आपल्या वडिलांच्या बद्दल सांगावं. माझे वडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी होते आणि बाबासाहेबांनी जवळजवळ त्यांना आपल्या मुलासारखं वाढवलं. 10-12 वर्षे बाबासाहेबांच्या सहवासात आणि त्यांच्या निमित्तानं आम्ही कोल्हापूरमध्ये त्यांच्या स्मृतीपित्तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानमाला आयोजित केली होती आणि त्या व्याख्यानमालेला निमंत्रण देण्यासाठी मी सरांच्याकडे गेलो आणि सरांनी तात्काळ होकार दिला. जवळजवळ 4 तास कोल्हापूरला येण्यासाठी, परतीचा प्रवास 4 तास आणि 3 तास बाबासाहेबांच्यावरचं व्याख्यान. मला वाटत नाही आज 3 तास बाबासाहेबांचं व्याख्यान ऐकण्यासाठी ह्या देशात आणि इथं किती लोक जमा होतील. पण राहुल सर इथून आले, जवळजवळ 11 तासाचा त्यांनी वेळ आमच्यासाठी दिला, आम्हाला मार्गदर्शन केलं त्या व्याख्यानमालेमध्ये आणि त्याच्यानंतर आमचा साधा चहा देखील न घेता ते परत आले. ही आहे कमिटमेंट, ही आहे निष्ठा. कोणतंही ध्येय असू दे, ध्येयाप्रती असलेली निष्ठा मला राहुल सरांच्या मध्ये आताच देखील मी पाहत होतो. डोम, जगातल्या सगळ्या डोमचं सगळी माहितीचं संकलन करण्याची त्यांनी जबाबदारी त्यांच्या असिस्टंटला दिलेली आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथून आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाची निर्मिती. बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाची निर्मिती करून त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली. हाही माझा मोठा मी सन्मान समजतो सर, आणि ह्याच्याबद्दल मी धन्यवाद तर व्यक्त करतो, पण त्याबरोबर मी आपला कृतज्ञ नेहमीच राहीन. त्यांच्याविषयी मी काही 4 शब्द लिहिलेले आहेत, तेही मला आज या निमित्तानं, आता सर आहेतच की विश्वशांती विद्यापीठाची त्यांनी निर्मिती केली, स्टुडंट पार्लमेंटची त्यांनी निर्मिती केली, नॅशनल टीचर्स काँग्रेसची त्यांनी निर्मिती केली, सरपंच परिषदेची निर्मिती केली आणि MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंटची त्यांनी निर्मिती केली. या सगळ्या संस्थांमधून विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीची जाणीव विकसित करण्याचं काम आज राहुल सर करतायत. अचूक निर्णय घेण्याची असावी अंगभूत क्षमता, अचूक निर्णय घेण्याची असावी अंगभूत क्षमता, सर्वांना न्याय देणारी दृष्टी आणि पारदर्शकता, शांत प्रेमळ स्वभाव म्हणूनच मी त्यांच्यापर्यंत जाऊ शकलो आणि मला ही अडचण आहे आणि ह्या अडचणीत तुम्ही मदत कराल का अशी मी विचारणा करू शकलो. कारण शांत प्रेमळ स्वभाव प्रसंगी होई करारी, शांत प्रेमळ स्वभाव प्रसंगी होई करारी आणि MITच्या नौकेला नेई यशाच्या सुरक्षित किनारी. सहकार्यांना प्रोत्साहन देणारं आहे त्यांचं व्यक्तिमत्व, सहकार्यांना प्रोत्साहन देणारं आहे त्यांचं व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत नेणारं एक कुशल आणि परिपक्व नेतृत्व. नव्या उपक्रमांची रेलचेल, ते कधी शांत बसत नाही आहेत. दररोज नेहमी ना नेहमी कोणता उपक्रम असतात, कधी भेटलं तरी म्हणतात जाधव सर काय चाललंय, हे करता का नाही, तुम्ही पुढं या, ह्याच्यामध्ये भाग घ्या, एखादा नवीन उपक्रम राबवा, असं नेहमी ते सतत ध्येयानं प्रेरित झालेले असतात. नव्या उपक्रमांची रेलचेल कल्पक बुद्धिमत्तेतून साकारावी, नव्या उपक्रमांची रेलचेल कल्पक बुद्धिमत्तेतून साकारावी आणि भारतीय छात्र संसदेतून व्यक्त व्हावी तरुणाई. कराड सरांचा वारसा केला मनोभावे जतन, विश्वशांती विद्यापीठाच्या निर्मितीतून केलं त्यांच्या विचारांचं संवर्धन. वाहे शिक्षणाची गंगा, आज जवळजवळ MITच्या 4 ते 5 युनिव्हर्सिटी होत आहेत. वाहे शिक्षणाची गंगा रचला पाया कराड सरांनी, फडकवाल पताका MITची, कर्तृत्वाचा कळस होईनी. राहुल सरांना पुन्हा एकदा त्यांच्या कार्यामध्ये शुभेच्छा देतो आणि मी आता माझ्या मूळ विषयाकडे वळतो. आजचा जो विषय आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक भारताचे नेते, आधुनिक भारताचे राष्ट्रपुरुष कसे ठरतात हे मला थोडक्यात सांगायचं आहे. आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे नेते असंच काही आपल्याला शिकवलं गेलं. पुस्तकांमध्ये देखील डॉक्टर आंबेडकर दलितांचे कैवारी म्हटलं गेलं. फक्त बाबासाहेबांची 3 वाक्य मी वाचून दाखवतो. हे सर्वांना माहीत असलेलं वाक्य आहे, पण त्यांच्या फाईल्समधून बाबासाहेबांनी स्वहस्ताक्षरात लिहिलेली वाक्य आहेत. आंबेडकर नेमकं काय म्हणतात, या राष्ट्राविषयी काय म्हणतात, या समाजाविषयी काय म्हणतात, हे त्यांच्या ह्या वाक्यातून आपल्याला समजेल. तर वेळ आहे, तारीख आहे 27 जानेवारी 4 एप्रिल 1938 चे बाबासाहेब आंबेडकर आहेत. भारत स्वतंत्र व्हायचा आहे. 1947ला भारत स्वतंत्र झाला. 1950ला भारतीय राज्यघटना अस्तित्वात आली. मुंबई विधिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून निवडून आलेले आहेत, आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर 1938ला आंबेडकर म्हणतात, आय डू नॉट नो व्हॉट सम पीपल से दॅट वी आर इंडियन्स फर्स्ट, Hindu afterwards and Muslim afterwards. I frankly say that I am not satisfied with that. I do not want our loyalty as Indians should be in the slightest way affected by any competitive loyalty. Whether that loyalty arises out of religion, whether that loyalty arises out of the culture, or whether that loyalty arises out of the language. I want all people to be Indian first, Indians last, and nothing but Indians only.